चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपी मधील सगळ्यात सोपी आणि कुणीही बनवू शकेल अशी रेसिपी रव्याचे मसाला पळी पापड कसे बनवायचे ते पाहतोय। तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि ही पळी पापड बनवण्यासाठी वेळही अगदीच कमी लागतो आणि ही पापड चवीला अतिशय छान लागतात। तर रेसिपीला आपण सुरुवात करूया। त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू। तर मंडळी, रव्याचे मसाला पळी पापड बनवण्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि हे वजनी प्रमाणात जर पाहिलं तर बरोबर अर्धा किलो इथे मी रवा घेतलेला आहे। तर रव्याचे मसाला पळी पापड बनवण्यासाठी आपल्याला बारीकच रव्याचा वापर करायचा आहे। इथे आपल्याला रवा छान चाळून घ्यायचा आहे। आता रवा छान चाळून झालेला आहे। आता ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे। तर हा रवा मी ह्याच ग्लासने मोजून घेतलेला होता। तर बरोबर 3 ग्लास रवा भरलेला आहे। तर ह्यामध्ये आपल्याला 3 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे। तर हे 3 ग्लास पाणी टाकल्यानंतर रवा आणि पाणी छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे पाहू शकता आपला रवा आणि पाणी छान मिक्स करून झालेलं आहे। ह्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 1 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे रवा। आता बरोबर 1 तासानंतर इथे पाहू शकता तुम्ही रव्याच्या वरती जे पाणी आलेलं आहे ते एका ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे। तर इथे मी एका ग्लासमध्ये हे पाणी काढून घेते। तर इथे पाहू शकता तुम्ही साधारण 1 ग्लास इथे पाणी आपण काढून घेतलेलं आहे। तर जेवढं आपण पाणी काढून घेतलेलं आहे तेवढंच यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे। साधारण 1 ग्लासला थोडंसं कमी पाणी होतं, तेवढंच मी ह्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे। तर इथे पाहू शकता तुम्ही बरोबर आपलं रव्यामध्ये आत्तापर्यंत 3 ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे। ही छान मिक्स करून घ्यायचे। तर थोडंसं हे घट्टसर वाटते, त्यामुळे पुन्हा मी ह्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। तर इथे बरोबर आपलं 4 ग्लास पाणी टाकून झालेलं आहे रव्यामध्ये। आता रवा शिजवण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे। आता ह्या मोठ्या भांड्यामध्ये बरोबर आपल्याला 8 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे। तर ह्या भांड्यामध्ये बरोबर 3 ग्लास पाणी बसतं। तर 3 ग्लास आणि हे 3 ग्लास 6 ग्लास आणि पुन्हा ह्यामध्ये मी 2 ग्लास पाणी म्हणजे 8 ग्लास पाणी टाकलेलं आहे। तर 8 ग्लास पाणी टाकल्यानंतर हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे। तर मंडळी, इथे आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे। ह्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला पापडखार घालायचा आहे। पापडखार घातल्याने छान असे हे पापड फुलतात। ह्यामध्ये बरोबर इथे मी 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे। त्यापेक्षा जर मीठ जास्त टाकलं तर पापड खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे 1.5 चमचा मीठ अगदी पुरेसं आहे। आता पाण्याला छान उकळी आलेली आहे। गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे रव्याचं मिश्रण आपल्याला हळूहळू ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे एका हाताने आणि दुसऱ्या हाताने असं आपल्याला ते सतत मिक्स करत राहायचं आहे। ह्यामुळे रव्याला गाठी तयार होत नाहीत। तर इथे आपलं रव्याचं मिश्रण टाकून झाल्यानंतर लगेच गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे सतत हलवत आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी छान शिजवून घ्यायचं आहे। तर मंडळी, इथे आपले 15 मिनिट झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता रव्याला छान अशी चकाकी आलेली आहे आणि रवा छान शिजलेला आहे। रवा शिजण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही। तर आपण रव्याचे मसाला पापड बनवतोय, तर ह्यामध्ये 1 चमचाभर जिरं, 2 चमचे पांढरे तीळ आणि 2 चमचे चिली फ्लेक्स इथे मी घेतलेले आहेत। हे सर्व मसाले आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायचे आहेत। त्यासोबतच 2 चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे। तर ही सर्व मसाले टाकल्यानंतर ह्या मिश्रणाला एक छानसा रंग येतो आणि हे दिसायलाही फार आकर्षक दिसतं। तर इथे पाहू शकता तुम्ही रंग अतिशय सुंदर आलेला आहे आणि ह्या ठिकाणी जर तुम्हाला थोडंसं घट्टसर बॅटर वाटत असेल तर त्यामध्ये गरम करून घेऊन थोडंसं पाणी इथे ॲड करू शकता। तर हे 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी थोडंसं थंड करून घ्यायचं आहे। आता मिश्रण थोडंसं थंड होते तोपर्यंत आपण हे पापड घालण्यासाठी इथे मी अशा प्रकारे प्लॅस्टिक पेपर अंथरून घेतलेला आहे। आता हे मिश्रण थोडंसं थंडही झालेलं आहे। तर आपल्याला अशा प्रकारे अगदी पातळ नाही आणि फार जाडही नाहीत अशी ही पापड आपल्याला पळीने बनवून घ्यायची आहेत। तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी अर्धी पळी इथे मी मिश्रण घेतलेलं आहे आणि ते अर्ध्या पळीमध्ये एक आपलं पापड छान असा तयार होतो। तर हे पापड फार मोठे नाही आणि फार लहानही नाही, तर मीडियम आकाराचे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत। फार मोठे बनवले तर ते मधून तुटण्याची शक्यता असते
आपलं मिश्रण जर छान शिजलेलं असेल तर एकही पापड आपला क्रॅक जात नाही. अगदी जशास तसे प्लेन असे पापड आपले तयार होतात. तर इथे माझे सर्व पापड घालून झालेले आहेत. तर हे 4 ते 5 तास आपल्याला सुकून घ्यायचे आहेत उन्हामध्ये. तर हा पापड व्यवस्थित असा निघालेला आहे. पण दुसरा पापड पाहूया. तर हे इथे थोडंसं रवा शिल्लक राहतोय, त्यामुळे थोडंसं आपल्याला अजून सुकवून घ्यायचं आहे. तर इथे मी 10 ते 12 तास सुकवून घेतल्यानंतर अगदी प्लेन असे कुठेही चिकटत नाहीत असे हे पापड निघतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पापड उलटून घ्यायचे आहेत आणि कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे 2 ते 3 दिवस पापड वाळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असे आपले रव्याचे मसाला पापड तयार झालेले आहेत. तर आता हे 3 दिवस वाळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. तर हे पापड बनवण्यासाठी कुठल्याही भांड्याने तुम्ही रवा मोजून घ्यायचा आहे आणि रव्याच्या 4 पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ग्लास रव्यासाठी बरोबर 12 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले अर्धा किलो रव्यामध्ये जवळपास 140 ते 50 पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड आपण तळून पाहूया. अगदी छान अशी चकाकी आलेली आहे पापडाला. तर तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये पापड टाकल्यानंतर लगेच असा हा पापड फुलला जातो. इथे पाहू शकता तुम्ही छान असा हा पापड फुललेला आहे. चवही अतिशय छान लागते. बनवायला अतिशय सोपे पापड आहेत. तर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा. रेसिपी जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. उषाच किचनला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा वाळवण रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.